दीपावलीच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचं सण हा एक आगळा वेगळा सण आहे. ज्यावेळेला श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला आणि पृथ्वीवर शांतता, सुख, समृद्धी नांदायला लागली. आणि म्हणूनच ज्या ज्या वेळेला अनिष्ट प्रवृत्तींचा नाश होतो त्यावेळेला पृथ्वीवर समृद्धी येते आणि लक्ष्मीची पावलं ही घरोघरी येतात. आणि म्हणूनच आधी नरकासुराचा वध होतो आणि त्याच्यानंतर आपण लक्ष्मीपूजन साजरं करतो. श्रीकृष्णचे, भगवान विष्णूचे जे अवतार आहेत, 10ही अवतार हे दुष्टांच्या नाशासाठी निर्माण झालेले आहेत. आणि म्हणून आपण या मंगलमय प्रसंगी ज्यावेळेला देवाची पूजा करतो त्याला एक निर्धार करूया की आपली जी संस्कृती आहे, आपली संस्कृती शांततेची संस्कृती आहे, आपली संस्कृती समृद्धीची संस्कृती आहे. आणि म्हणून कोट्यावधी रुपये या ठिकाणी निधी आणल्यानंतर त्याच्यावर आपण थांबलेलो नाही. घरोघर समृद्धी जावी म्हणून कोकणामध्ये असलेल्या सर्व नैसर्गिक ज्या काही संपत्ती आहे, ज्याच्यामध्ये आंबा आहे, काजू आहे, फणस आहे, आपली वनसंपत्ती आहे, आपला समुद्र आहे, या सगळ्यास आपलं पर्यटन आहे, या सगळ्यासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. पुढच्या येणाऱ्या काळामध्ये घरोघरी हे पैसे गेले पाहिजेत. प्रत्येक घरामध्ये लक्ष्मीची पावलं गेली पाहिजेत. आणि माझी यावेळेची आमदारकी ही केवळ लोकांच्या समृद्धीसाठी आहे. कारण सगळीकडे मी रस्ते मंजूर केले, सगळीकडे पाणी पुरवठ्याच्या योजना मंजूर केल्या, शाळागृह मंजूर केलं. आपल्याकडे तर 3 निवासी शाळा होणार आहेत आपल्या मतदारसंघामध्ये. म्हणजे हे सगळं करत असताना प्रत्येकाच्या घरी समृद्धी आली पाहिजे. तर महिला बचत गटांना काम दिलं पाहिजे. घरोघरी रोजगार निर्माण होण्याच्या दृष्टीने मी केवळ मोठी हॉटेलं तर सुरू केलीच. पहिलं 75 अंकित हॉटेल सुरू केलं, दुसऱ्या 75 अंकित हॉटेलाचं भूमिपूजन केलं. परंतु ते भूमिपूजन करत असताना शेतकऱ्यांनासुद्धा 60 कोटी रुपये उपलब्ध करून दिले. तसंच ही हॉटेलं उद्घाटन होत असताना 4 रूम आणि 1 रेस्टॉरंट अशी छोटी छोटी हॉटेलं 150 कुटुंबांना दिलेली. आणि आपल्याला हे अखंडपणे करायचं आहे. आज भाताचा शेतकरी असेल तर भाताच्या शेतकऱ्याला आपण स्त्री पद्धतीसाठी बियाणं दिलं, त्याच्यासाठी वेगवेगळी इक्विपमेंट दिली. दुबार पिकासाठी आपण बियाणं उपलब्ध करून देतो. ज्यांची बागायती आहे त्यांना आंतरपिकासाठी आपण वेगवेगळ्या निधी उपलब्ध करून देतो. आंबाच्या बागायतदारांसाठी आपण फळमाशीचे ट्रॅप्स दिलेले आहेत, त्यांच्यासाठी क्रेट दिल्या आहेत, त्यांच्यासाठी ताडपत्र्या दिल्या आहेत. एवढंच नाही तर जिथं काजूची शेती आहे त्या ठिकाणी त्यांना रस काढण्याची यंत्र दिलेली आहे. ही रसावर प्रक्रिया करण्यासाठी कोकण कृषी विद्यापीठाला आपण पैसे दिलेले आहेत. शेवटी असंख्य योजना मी तासनतास आपल्याला सांगू शकतो. आज आपल्या महिला जी अंडी तयार करतात ते 10 रुपयाला एक अंडं खपतं आणि इतरांची अंडी 5 रुपयाने खपतं. याच्यामध्ये विचाराचा आणि अभ्यासाचा भाग आहे. आणि म्हणून आता तिलारीला जे मोठं अम्युजमेंट पार्क होणार आहे त्याचं टेंडर निघालं आहे. आंबोलीला गोल्फ कोर्स होणार आहे. आरुंद्याच्या खाडीमध्ये मोठ्या प्रमाणात जलपर्यटन होणार आहे. त्या ठिकाणी अशीच खाडी ही परुळा भागामध्ये आहे, त्या ठिकाणी जलपर्यटन होणार आहे. फिशिंग विलेजचं टेंडर हे वेंगुर्ल्याला निघालं आहे, तिथे झुलता पूल झालेला आहे. असंख्य कामं. आणि याचा फायदा तुमच्या घराघरामध्ये गेला पाहिजे. घराघरामध्ये लक्ष्मीची पावलं वळली पाहिजे. आणि तेच माझ्या जीवनाचं उद्दिष्ट आहे. आणि म्हणून देवाच्या कृपेने आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये समृद्धी येऊन दे. आणि त्याच्याचबरोबर एक गोष्ट सांगायची की अनेक लोक शेतकऱ्यांच्या जमिनी लुबाडत आहेत. शेतकऱ्याची जमीन ही शेतकऱ्याचं सर्वस्व आहे. ज्या कंपन्यांना जमिनी घ्यायच्या आहेत त्यांनी थेट जमिनी या शेतकऱ्यांकडून खरेदी कराव्या. मलिदा खाणारी लोक हीच आता निर्माण होत आहेत आणि ते आपल्याला चालणार नाही. अनेक लोक ज्यांचं हिंसाचार पूर्वी त्यांनी केलेला आहे ती लोक या मतदारसंघामध्ये येण्याचा प्रयत्न करत आहेत. ज्यांनी लोकांनी बाउन्सर्स आणून त्या ठिकाणी सरकारी कंत्राटं मिळवण्याचा प्रयत्न केला, अशा दुष्टप्रवृत्ती आज या ठिकाणी शिरकाव करू इच्छितात. आणि नरकासूर कोण असतो? या दुष्टप्रवृत्ती म्हणजेच नरकासूर आहे. आणि ह्या नरकासुरांचा पराभव करण्यासाठी तुम्हाला त्यांच्याशी थेट लढायला लागत नाही. या ठिकाणी तुम्हाला लोकशाहीमध्ये अधिकार दिलेला आहे मतदानाचा. या दुष्ट प्रवृत्तींना तुम्ही त्यांच्या विरोधात मतदान करून हरवू शकता आणि ते तुम्हाला करून दाखवायचे.
आमदार म्हणून मी प्रत्येकाच्या घरी पोहोचू शकणार नाही, कारण वेळ थोडा आहे. दिवाळीचे 4 दिवस तर दिवाळीमध्येच जाणार आणि त्याच्यानंतर उरलेला 15-16 दिवसामध्ये मी प्रत्येकाच्या घरी पोचेन अशी अपेक्षा बाळगू नका. प्रत्येक पंचायत समिती मतदारसंघामध्ये मी एक मीटिंग घेईन, त्याला तिथं या आणि निवडणूक संपल्यानंतर मी तुमच्या प्रत्येकाच्या घरी येईन. कारण तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की खूप कामं करत असताना शिक्षण क्षेत्रामध्ये मी क्रांती घडवून दाखवली, मराठी भाषेच्या क्षेत्रामध्ये क्रांती घडवून दाखवली, मुंबईचा पालकमध्ये म्हणून मुंबईचा काय फरक करून दाखवला. आता मला माझ्या ज्या लोकांनी मला एवढी वर्ष प्रेम दिलं, मतदान केलं, मला आमदार केलं, मंत्री केलं, पुढचा काळ हा फक्त त्यांच्यासाठी मी देणार आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी आवश्यकता लागली तर स्वतःचे पैसे खर्च करून कार्यालय उघडण्यात येतील, ज्या ठिकाणी महिलांना मार्गदर्शन केलं जाईल. स्वतःचे पैसे खर्च करून एवढी मोठी कार्यालय उघडली जातील ज्याच्यामध्ये पर्यटनाचं मार्गदर्शन केलं जाईल. कशा रीतीने चांगल्या खोल्या बांधायच्या, कशा रीतीने त्या चालवायच्या, कशा रीतीने जास्तीत जास्त दर मिळवायचा, हे सगळं करून दाखवलं पाहिजे. आणि ते करणं हे माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून दीपावलीच्या शुभेच्छा देत असताना आपल्याला एक आश्वासन सुद्धा देतो की येणारा पुढचा काळ हा सुवर्णमय काळ कसा असेल या मतदारसंघासाठी आणि जिल्ह्यासाठी, याच्यासाठी मी कटिबद्ध आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वजण मनामध्ये एक निर्धार करा की वाईट शक्तींना कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही इथं थारा देणार नाही, आम्ही समृद्धी घरोघर नेऊ, हा आम्ही निर्धार करूया. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.